बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. वेंगुर्ले नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठीचं आरक्षण सर्वसाधारण जागेसाठी जाहीर झाल्यानंतर त्यापाठोपाठ बुधवारी नगरसेवक पदासाठीचं प्रभागनिहाय आरक्षण वेंगुर्ले नगर परिषदेत जाहीर करण्यात आलं आहे. यामुळे आता शहरातील राजकारणाची हवा जोरदार वाहू लागली आहे. अपेक्षेप्रमाणे नगराध्यक्षपद खुलं झाल्यानं अनेक इच्छुक चेहरे समोर आले आहेत. या जुन्या चेहऱ्यांसोबतच पुढील काळात काही नवीन चेहरेसुद्धा पुढे येतील. त्यामुळे सर्वच पक्षांची आता नगराध्यक्ष पदासाठीची लढत चुरशीची ठरणार आहे. पाहूयात. वेंगुर्ला नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदांची आरक्षणं जाहीर झालेली आहेत. वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ही सर्व आरक्षणं जाहीर झाल्यानंतर वेंगुर्ले शहरामध्ये नाक्यानाक्यावर म्हणा, चौकाचौकात याच नगर परिषद निवडणुकीच्या चर्चा या रंगू लागलेल्या आहेत. आगामी काळात आपला नगराध्यक्ष कोण असावा, आपल्या प्रभागातील नगरसेवक कोण असावा याच्या चर्चासुद्धा रंगू लागलेल्या आहेत. एकंदरीत जर संपूर्ण या परिस्थितीचा विचार करता हे सर्वसाधारण जे आरक्षण पडल्यामुळे अनेक जण यासाठी इच्छुक आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अनेक जणांची नावेसुद्धा चर्चेत आहेत. सर्वसाधारण आरक्षण पडल्यामुळे प्रत्येक पक्षाकडे या ठिकाणी एक दोन उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आपल्याला त्यांची नावं चर्चेत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे जे सर्वच राजकीय पक्ष आहेत त्यांची या वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीमध्ये कस लागणार आहे आणि ही लढत ही चुरशीची आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण जर या वेंगुर्ला नगर परिषदेचा विचार केला तर सर्वसाधारण आरक्षण नगराध्यक्षासाठी पडल्यानंतर कशा प्रकारे परिस्थिती असणार आहेत पाहूयात. रखडलेल्या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली आहे. 3 वर्षांपासून अधिक काळ पालिकेवर प्रशासकीय कारभार सुरू होता. आता आपले हक्काचे नगराध्यक्ष नगरसेवक कोण येतील याच्या चर्चा ही नाक्यावर रंगू लागल्या. सोमवारी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं. यावेळी वेंगुर्ले पालिकेवर सर्वसाधारण गटातून नगराध्यक्ष होणार असल्यानं शहरातील कोणाही व्यक्तीला नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा झालाय. भाजप, शिवसेना, ठाकरे शिवसेना, काँग्रेस, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्वच पक्ष शहरात ऍक्टिव्ह आहेत. या प्रत्येक पक्षाच्या वतीनं वेंगुर्ले पालिकेवर पूर्वी नगरसेवक नगराध्यक्ष पदाची धुरा सांभाळली गेली आहे. त्यामुळे हे सर्व प्रमुख पक्ष आपापल्या परीनं आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष निवडून यावा यासाठी कामाला लागले. एकंदरीत विचार करता भाजपकडून माजी नगराध्यक्ष राजन उर्फ दिलीप गिरप, सुहास गवंडळकर, शीतल आंगसेकर, ॲडव्होकेट सुषमा प्रभू खानोलकर, शिवसेनेकडून सचिन वालावलकर, उमेश येरम, सुनील डुबळे, माजी नगरसेवक नागेश गावडे, ठाकरे शिवसेनेकडून संदेश निकम, तुषार सापळे, अजित राऊळ, काँग्रेसकडून विलास गावडे, विधाता सावंत, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून नम्रता कुबल, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रज्ञा परब यांचीही नावं चर्चेत आहे. भाजपकडून माजी नगराध्यक्ष राजन गिरप यांनी गेली 5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून प्रभावीपणे काम केलंय. त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं मार्गी लागली तर अनेक पुरस्कार नगर परिषदेला मिळाले. त्यामुळे पक्ष त्यांना पुन्हा संधी देणार का याचीही चर्चा शहरात सुरू आहे. नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आत्ताच नगराध्यक्षाचं सर्वसाधारण आरक्षण झालेलं आहे. तसेच आत्ताच नगरसेवकांचं सुद्धा आरक्षण झालेलं आहे. गेल्या 5 वर्षात मी भारतीय जनता पार्टीने मला नगराध्यक्षपदाची धुरा दिली ती मला वाटतं मी यशस्वीप्रमाणे सांभाळली असेल. आता भारतीय जनता पार्टी हा लोकशाही वागणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे लोकशाहीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागताना जी काय प्रक्रिया केली जाते त्या प्रक्रियेमध्ये जे वरिष्ठ जो काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्यच करावा लागतो. त्यामुळे जरी ह्या परत वेंगुर्ला शहराची जी सेवा करायची संधी मला भारतीय जनता पार्टीने दिली तर ती मी करायला तयार आहे. त्यामुळे ह्या येणाऱ्या नगर
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे. परंतु जर पक्षाने वरिष्ठांनी ही जबाबदारी दुसऱ्या कोणावर जर दिली तरी माझी काही हरकत असणार नाही. कारण आम्ही सर्वप्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मानणारे कट्टर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्याने पक्ष सांगेल ते निर्णय आम्हाला मान्य असतील. धन्यवाद. युती आहे, मग युतीबद्दल निर्णय होणार का, किंवा आपल्या शहराच्या निवडणुकीत काय होईल, तुम्हाला काय वाटतं? मागच्या 5 वर्षाच्या कालावधीत आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढवली आणि त्यानंतर आमचा एक गट स्थापन केला. त्यामध्ये सर्व पक्षांना एकत्र घेऊन आम्ही सर्व कामं केली. जेव्हा निवडणूक असते तेव्हा सर्व पक्ष, विरोधी पक्ष हा असतो, परंतु निवडणूक संपली की सगळे एकत्र येऊन विकास कामं करायची असतात. तोच कित्ता यापुढे गिरवायचा आहे. परंतु आता या निवडणुकीत युती होणार की नाही हा निर्णय सुद्धा आमच्यावर नाही. आमचे पालकमंत्री राणेसाहेब असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आमचे फडणवीस साहेब, सीएम साहेब असतील, हे जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यांनी जर सांगितलं युती करा तर आम्ही युती करायला तयार आहोत. ते म्हणाले 100% पूर्ण भाजपच्या सीट लढवायच्या आहेत, त्या गोष्टीला आमची तयारी. सध्या भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य असलेले विनायक उर्फ सुहास गवंडळकर यांनी भाजपा तालुकाध्यक्ष, नगरसेवक म्हणून काम करताना शहरासह तालुक्यात भाजप संघटना मजबूत करण्याकडे मोठा वाटा उचललाय. त्यामुळे पक्ष त्यांना संधी देणार का, अन्यथा भाजप नवीन चेहरा समोर आणणार का, याकडे लक्ष लागून आहे. नमस्कार, मी विनायक सदानंद गवंडळकर. मी या नगराध्यक्ष पदाच्या ह्याच्यामध्ये नाव नोंदवलेलं आहे आणि पक्षाकडे मी ती मागणी केलेली आहे आणि पक्ष सकारात्मक विचार करेल. कारण माझा अनुभव आणि मी केलेलं तालुकाध्यक्षाचं काम, मी त्या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी सगळ्या निवडणुका पक्षाच्या माध्यमातून जिंकलेल्या आहे आणि संघटनात्मक कार्य माझं पूर्ण शहरात आहे आणि तालुक्यातही होतं. तर ह्यावेळी जो नगराध्यक्ष पदाची जी खुल्या वर्गासाठी पडलेला आहे त्यामध्ये मी स्वतः आहे, पण पक्षाने जी जबाबदारी देईल ते मी मान्य करायला तयार आहे. काय सांगा? नाही, ज्यावेळी आपण निवडणूक लढतो ती पक्ष निवडणूक होते, पण ज्यावेळी सगळे निवडून आल्यानंतर गावाच्या विकासासाठी एकत्र राहणं ही काळाची गरज आहे आणि हे आम्ही एकत्र राहिल्यामुळेच तो विकास झाला. तो एका माणसाने किंवा एका व्यक्तीने तो विकास होत नाही. सर्व जर तुमच्या सोबत असतील तरच तो विकास होतो. जर समजा विरोधकांनी विरोध केला असता तर विकासाला कुठेतरी खीळ बसली असते, पण आपण ते सगळ्यांना एकत्र घेऊन तो विकास केला. त्यामुळे हे जे वेंगुर्ल्याचं चित्र आहे जे मागील 5 वर्षात ते बदललेलं तुम्हाला दिसलं का? हो, पुढील काळात सुद्धा सर्वांना एकत्र घेऊनच काम करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे तसं काही विरोधक किंवा हे सत्तारूढ असं काही होणार नाही. गावाच्या विकासासाठी सगळेजण एकत्रच घेऊन काम करायचं आहे. शिवसेनेकडूनही सचिन वालावलकर आणि उमेश शेरम यांचा तळागाळात संपर्क दिसून येतो. आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी शहरात त्यांनी आणलाय. शिवाय गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेला गवळीवाडा रहिवाशांचा प्रश्न सुद्धा त्यांनी मार्गी लावलाय. शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे सुद्धा आगामी काळात प्रबळ दावेदार मानले जात आहे. व्यापारी वर्गासहित त्यांचा सुद्धा मोठा संपर्क शहरात आहे. भाजपमधून शिंदे शिवसेनेच्या वाटेवर असलेले माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचंही नाव इच्छुकांच्या यादीत आहे. सचिन वालावलकर यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत त्यांना विचारलं असता त्यांच्या उमेदवारीबाबत असणाऱ्या चर्चेला त्यांनीच पूर्णविराम दिला. या भागाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनी गेल्या 3 वर्षामध्ये प्रशासकीय राजवट असताना या राज्याचे यापूर्वीचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आता महायुतीच्या माध्यमातून परत एकदा निवडून आल्यानंतर या वेंगुर्ला शहरामध्ये भरघोस असा निधी हा आम्ही आणलेला होता आणि हा निधी आणल्यानंतर आज जर आपण पाहिलं तर शिवसेनेच्या माध्यमातून, केसरकर साहेबांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एवढी विकास कामं झालेली आहेत की ज्या विकास कामांच्या माध्यमातून प्रत्यक्ष
नागरिकांकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या परिपूर्ण करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेलं आहे। जरी शिवसेना भाजप हा पक्ष युतीमध्ये असला तर शिवसेनेची ताकद 3 वर्षापूर्वी ज्यावेळी या राज्यामध्ये नव्याने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पक्ष स्थापन करून महायुतीमध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या राज्यामध्ये ज्या नवीन नवीन योजना त्यांनी राबवल्या, या योजनेच्या आधारे लाडकी बहीण योजना असेल, ज्येष्ठांची योजना असेल, अशा अनेक योजना ह्या राबवल्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे। आणि आज मी शिवसेना पक्षाचा जिल्हा समन्वयक म्हणून मी माझ्या वरिष्ठांकडे या ठिकाणी युती जरी असली तर शिवसेना पक्षाला या ठिकाणी नगराध्यक्षपद मिळाले पाहिजे अशा प्रकारची मागणी मी स्वतः करणार आहे। परंतु जो निर्णय आदरणीय दीपकभाई केसरकर घेतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री भाजप पक्षाचे नेते घेतील, हा निर्णय हा आम्हाला मान्य असणार आहे। परंतु शिवसेनेने गेल्या 3 वर्षामध्ये आमदार म्हणून जी विकास कामं केली, त्यानंतर लोकांची, सर्वसामान्य लोकांचे गवळीवाडासारखा प्रश्न होता, वेंगुर्ल्यातील बॅरिस्टर नागपे सारखं समुदाय केंद्र, त्यांच्या विचारांचं केंद्र आपण या ठिकाणी बांधलं। बरीचशी अशी कामं, लोकाभिमुख अशी कामं आम्ही दीपकबाईंच्या माध्यमातून, आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही सर्व कामं करत असताना वेंगुर्ल्यातील जनता ही आमच्या पाठीमागे उभी आहे। परत एकदा मी एवढंच सगळ्या नागरिकांना आव्हान करेन की शिवसेना भाजप सरकारच्या माध्यमातून विकासात्मक कामं होत असताना या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून केसरकर साहेबांनी काम केलं, आता परत एकदा निवडून आल्यानंतर येथे आमदार म्हणून आहेत आणि भरघोस असा निधी सुद्धा आज डीपीडीसीच्या माध्यमातून सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी हा वेंगुर्ला नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे। म्हणून माझी खात्री आहे की ज्या पद्धतीनं विकास कामं आम्ही केलेली आहेत त्या पद्धतीनं या ठिकाणी शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष झाला पाहिजे या भूमिकेवर मी ठाम असणार आहे। परंतु परत एकदा सांगतो, महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असणार। खरं सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वी सुद्धा शिवसेना भाजपचं सरकार असताना पूर्वी सुद्धा ज्यावेळी परत एकदा इलेक्शन नगरसेवकाचं झालं होतं त्यावेळी सुद्धा मला सांगण्यात आलं होतं, परंतु मी स्वतः असं ठरवलेलं आहे, मी कोणत्याही इलेक्शनला कधीही उभा राहणार नाही। लोकांची सेवा करणं शिवसेना पक्षाचं असलेलं काम हे या वेंगुर्ला शहरामध्ये, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये या जिल्ह्याचे तत्कालीन त्यावेळेचे पालकमंत्री आताचे आमचे आमदार दीपकबाई केसरकर यांच्या सांगण्यावरून लोकांना अभिप्रेत असणारा विकास, लोकांच्या करता जी कामं करणं मला शक्य आहे ती कामं या ठिकाणी मंत्रालयाच्या स्तरावरची असतील, जिल्हा स्तरावरची असतील, ही कामं करण्यासाठी मी सदैव या ठिकाणी तत्पर राहणार आहे। परंतु ना नगरसेवक ना नगराध्यक्ष अशी कोणतीही सीट ही मी भविष्यामध्ये आजही नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा नाही मी लढणार नाही। परंतु माझ्या पक्षाचा जो उमेदवार म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्ष नगरसेवक देतील, नगराध्यक्ष देतील किंवा महायुतीचा देतील, तो निवडून आणण्यासाठी सर्व ताकद पणाला लावून जी कामं मी वैयक्तिक स्वरूपाची केलेली आहेत, पक्षाच्या माध्यमातून केलेली आहेत, केसरकर साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत, आमचे नेते आदरणीय उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकासात्मक कामं करत असताना लोकांसमोर गेलेलो आहे त्या सर्व लोकांना विनंती करणार आहे आणि माझ्या महायुतीचा, माझ्या शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, एवढंच मी सांगतो। ठाकरे शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष संदेश निकम यांचं नाव आघाडीवर आहे। माजी नगरसेवक तुषार सापळे, ठाकरे सेनेचे माजी शहर प्रमुख अजित राऊळ, युवा सेनेचे तालुका अधिकारी पंकज शिरसाट यांचीही नावं इच्छुकांमध्ये चर्चिली जात आहे। दरम्यान महाविकास आघाडी झाल्यास कोणाला संधी मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे। काँग्रेसनं वेंगुर्ले पालिकेच्या निवडणुकीत पूर्वीपासूनच महत्त्वाची भूमिका बजावली आहे। यापूर्वी नगराध्यक्षपद सर्वसाधारण जागेसाठी खुलं झाल्यानं माजी नगरसेवक तथा वेंगुर्ल्याच्या राजकारणातील मोठं नाव असलेले विलास गावडे यांनी निवडणूक रिंगणात उतरावं अशी मागणी होताना दिसतेय। कार्यकर्त्यांचा आग्रह वाढल्यास विलास गावडे काँग्रेसतर्फे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार असतील अशी अनेकांची खात्री आहे।
10 वर्षांनंतर खुलं आरक्षण पडल्यानं विलास गावडे या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत दिसतील यात शंका नाही. माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विधाता सावंत यांचंही नाव चर्चेत आलंय. तर या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये एकंदरीत राजकीय जी परिस्थिती आहे त्याचा विचार करता या निवडणुकीसंदर्भात वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी महायुती होणार की दोन्ही पक्ष भाजप आणि शिवसेना त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादी हे पक्ष स्वतंत्र लढणार हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर महायुती झाली तर महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडी कोणती शक्कल लढवणार, कशाप्रकारे त्यांची रणनीती असणार हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे जर या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीचा विचार केला तर पूर्वी 17 प्रभाग होते आणि आता प्रभाग वाढून 20 प्रभाग झालेले आहेत. त्यामुळे 20 नगरसेवकसुद्धा या ठिकाणी वाढलेले आहे आणि ही बदललेली प्रभाग रचना कोणाच्या फायद्याची ठरणार आहे हे सुद्धा पुढील काळात स्पष्ट होणार आहे. ज्याप्रमाणे निवडणुकीची तारीख जशी जशी जवळ येणार तसतशी विविध समीकरणे बदललेली समीकरणे आपल्याला या संपूर्ण परिस्थितीमध्ये पाहायला मिळणार आहेत. जर महायुती झाली तर कोण नगराध्यक्षपदाचा उमेदवार असणार आहे, कारण बरेचसे जण या दोन्ही पक्षाकडून भाजप असेल शिवसेना असेल दोन्ही पक्षाकडून बरेच चेहरे इच्छुक आहेत, बऱ्याच जण चेहऱ्यांची चर्चा आहे. तर वरिष्ठ नेते कोणता निर्णय घेणार आहेत हे सुद्धा पुढील काळ स्पष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडी होण्याची चिन्हे ही या निवडणुकीत जास्तीत जास्त दिसत आहेत. काँग्रेस असेल त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल यांचीसुद्धा हे पक्षसुद्धा सक्रिय या संपूर्ण शहरामध्ये आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडी झाल्यास त्यांचा नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण असणार आहे हे सुद्धा पुढील काळ स्पष्ट होणार आहे. मात्र एकंदरीत जर संपूर्ण समीकरणांचा विचार केल्यास भाजप शिवसेना त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस हे वेंगुर्ला शहरामध्ये प्रमुख जे चर्चेत असलेले पक्ष आहेत, अधिक सक्रिय पक्ष आहेत. त्याच्यामुळे ही येणारी निवडणूक आहे ती चुरशीची होणार यात मात्र शंका नाही. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.